नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मेथीचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 25 ग्रॅम मेथी घेतलेली आहे। मेथी बघा ही माझी घरची आहे, म्हणजे गावची मेथी आहे, गावठी मेथी। तुम्ही कोणती पण मेथी घेतली तरी चालेल। कढई गरम करत ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे। ह्याच्यामध्ये ही मेथी आपल्याला हलकीशी भाजायची आहे, जास्त मेथी भाजायची नाही। जास्त जर मेथी भाजली गेली ना तर ते कडू होते। एकदम साधारण हलकीशी भाजून घ्यायची। 1 मिनिटभर बघा मेथी मी भाजलेली आहे। आता ही मी काढून घेते। मेथी बघा काढून घेतलेली आहे। आता हे मेथीचं तुम्हाला सांगते, ही मेथी तुम्ही जर मिक्सरला बारीक केली आणि तुपामध्ये भिजत घातली तरी पण चालते। 1 3 ते 4 तास तुपामध्ये भिजत घालायची। नाहीतर काय करायचं, आता हे मी 25 ग्रॅम घेतली ना तर 25 ग्रॅम दूध घ्यायचं आणि ह्याची मेथीची पावडर करायची आणि ती भिजत घालायची। पण काय होतं माहिती आहे का, दुधानं वगैरे जास्त दिवस लाडू टिकत नाही, थोड्या दिवसातच हे होतं। तर त्यापेक्षा काय करायचं, जशी मी तुम्हाला पद्धत दाखवते तशी जर केली तरी पण चालेल। आता ह्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण मेथी भाजली होती ना, त्याच्यामध्ये ही डाळ घेतलेली आहेत बघा। ही फुटाण्याची डाळ आहे। आता ह्याला पण आपण 1 मिनिटभर भाजून घ्यायची। मिनिटभर बघा मी भाजून घेतलेली आहे। कढई एकदम मीडियम गॅस आहे आणि चांगली कढई गरम आहे। त्यात नुसते भाजून घ्यायचे, कारण काही भाजलेली डाळ आहे, ह्याला काय भाजायची गरज नाहीये। पण आपण लाडू बनवतोय ना, तर खराब होऊ नयेत, ओलसर वगैरे नसावं, वास बीस आला नाही पाहिजे, त्यासाठी आपण ह्याला गरम करून घ्यायचे। आता तुम्हाला सांगते, ह्या डाळीच्या जागी ना तुम्ही गव्हाचं पीठ जरी घेतलं तरी चालते, किंवा तुम्हाला जर चालत असेल तर नाचणीचं पीठ घेतलं तरी चालते। पण मी डाळ घेणार आहे, डाळ खाल्लेलं म्हणजे चांगलं असतं। आता ही मी डाळ काढून घेते। ही डाळ जी आहे ना ती 100 ग्रॅम डाळ आहे। डाळ मी काढून घेतलेले आहे। तर ह्याच्यामध्ये आता मी काजू टाकणार आहे आणि बदाम। आता हे पण आपल्याला 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे। 2 मिनिट बघा एकसारखं मी हलवत आलेले आहे। ह्याच्यामध्ये काजू 30 ग्रॅम आणि बदाम 30 ग्रॅम आहेत। आता हे पण काढून घेते। आता ह्या कढईमध्ये खसखस भाजायचे। खसखस आहे 10 ग्रॅम आणि हलकीशी आपल्याला भाजायचे। तडतड आवाज आला की काढून घ्यायचे। खसखस बघा भाजलेली आहे। आता ही पण मी काढून घेते। त्याच कढईमध्ये आता आपण तूप टाकून घेणार आहे। तर आपल्याला एकूण ना 100 ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे। तुम्ही जास्त पण टाकू शकता आणि हे चांगलं आपण पहिलं गरम होऊन देऊया। तूप चांगलं गरम झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला डिंक टाकायचे। तर डिंक बघा ही मी 50 ग्रॅम घेतलेला आहे। थोडा थोडा टाकायचा आणि आपल्याला हे तळून घ्यायचं। बघा असं फुलतो छान असा। त्यासाठी काय करायचं, तूप आपलं कडक गरम पाहिजे। बघा असं हलवायचं आणि काढून घ्यायचं। बाकी ते मस्त फुलतो असं। अशा पद्धतीने बघा मी सगळा डिंक तळून घेते। डिंक बघा मी तळून घेतलेला आहे सगळा। तर अशा पद्धतीत बघा फुलवून घ्यायचा, मस्त असं फुलतो, मोठा मोठा होतो असा। ह्याच्यामध्ये आपण डिंक तळून घेतलेला, ही तुपाची कढई। आता ह्याच्यामध्ये हे मी खोबरं भाजून घेणार आहे। तर हे खोबरं आपलं 250 ग्रॅम आहे, मी खिसून घेतलेलं आहे। खोबऱ्याच्या वाट्या चांगल्या बघून घ्यायच्या, म्हणजे जे आपले लाडू असतात का नाही ते चांगले राहतात, खराब होत नाहीत वगैरे। आणि आता ह्याला मी एकसारखं हलवून भाजून घेणार आहे। खोबरं बघा भाजून झालेलं आहे। असा कलर येतो खोबरं भाजायचं, फक्त करपून द्यायचं नाही, एकसारखं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं। आणि हे जे खोबरं आहे ना, हे सुक्क खोबरं आहे आणि हे मी खिसून घेतलेलं आहे। खोबरं बघा चांगलं भाजून झालेलं आहे। आता हे मी काढून घेते। खोबरं मी वाडग्यामध्ये बघा काढून घेतलेलं आहे ना। अशा पद्धतीने भाजलं पाहिजे, सगळीकडून एकसारखं हलवून हलवून भाजायचं, म्हणजे आपले जे लाडू ना जास्त दिवस जरी राहिले ना तर त्याला बुरशी वगैरे राहत नाही। आणि आता मी काय ह्याला मिक्सरला बारीक करणार नाही, तर बघा ह्याचा असं दाबला का नाही की चुरा होतो। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मेथी दाणे घ्यायचे, जे आपण भाजले होते, आणि थंड करून द्यायचे आणि मग बारीक करायचे। आता ह्याच्यामध्ये बघा मी खारीक टाकणार आहे। तर खारीकचं तुम्हाला सांगते, 250 ग्रॅम खारीक आहे। तर ह्यातली मी 200 ग्रॅम पहिलीच बारीक करून घेतलेली आहे, ही तुम्हाला दाखवायला। कारण जर पावडर दाखवली असती ना सगळी, तर कोणची खारीक होती, कशी तुम्ही पावडर केली, भाजली होती काही, ते प्रश्न विचारतात। तर बघा अशा पद्धतीने खारीक होती, तिला मी फोडून तिचं बी काढून घेतलेलं आहे आणि बारीक केलेलं आहे। गरम वगैरे केलं नाही, कारण की खारीक मी उन्हामध्ये पहिली सुकवलेली होती, त्यासाठी तिला गरम वगैरे करायची गरज नाहीये। तर आता ही ह्याच्यामध्ये बघा मी टाकणार आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मी। खारीक आणि मेथी मी बारीक करून घेतलेली आहे। तर बघा हे अशा पद्धतीमध्ये बारीक करून घ्यायची, एकदम बारीक करायची, अशी दरदरी वगैरे करायची नाही, एकदम बारीक करून घ्यायची। आता ही मी काढून घेते। आता ह्याच खोबऱ्यावरती ही मी खारीक आणि मेथी जी बारीक केली होती ही काढून घेणार आहे। खारीक आणि मेथी मी काढून घेतलेली आहे। तर ह्याच्यामध्ये बघा ही जी मी पहिली खारीक जी बारीक केली होती ही 200 ग्रॅम आणि ही 50 ग्रॅम होती। आता ही एका साईडला ठेवूया आपण। त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये खारीक आणि मेथी बारीक केली होती, त्याच्यामध्ये आपण हे डाळ बारीक करायचे आणि बदाम आणि काजू। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, तुम्ही पिस्ता टाकू शकता, अक्रोड टाकू शकता, मनुके टाकू शकता, जे तुम्हाला आवडेल ते टाका। मगज वगैरे जरी टाकलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये तुम्ही 50 ग्रॅम हळीव टाकू शकता, खायची असेल तुम्हाला जर या थंडीच्या दिवसात, तर त्या मेथीच्या ह्याच्यामध्ये लाडवामध्ये हळीव पण तुम्ही टाकू शकता। एक दालचिनीचा तुकडा, एक इंचाचा किंवा अर्धा इंचाचा जरी टाकला तर चालेल। 5 मिरी टाकायची, 5 लवंगा टाकायच्या। आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये
काढून घेणार आहे। आता तुम्ही जर डाळ नाही टाकलं तर गव्हाचं पीठ टाकू शकता, जेवढी एक वाटीभर जरी गव्हाचं पीठ भाजून टाकलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपण भाजलेली खसखस टाकायचे, हे सगळं आपण एकत्रच बारीक करायचे। एक सुंठचा तुकडा घेतलेला आहे बघा, जायफळचे बघा 2 तुकडे घेतलेले आहेत, एक अख्खं जायफळ फोडलं होतं त्याचा अर्ध्याचा अर्धा भाग आहे हा, आणि 3 हिरव्या विलायच्या आहेत। तर ह्या आता मी सोलून टाकते ह्याच्यामध्ये, 3-4 जरी टाकल्या तरी पण चालतील। आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, बारीक करून घेतले बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच हे डिंक टाकायचे बघा। तर डिंक कधी पण ना तुम्ही साफ करून घ्या, त्यात कुठे खडे वगैरे जर असेल का नाही डिंकाला चिटकलेले असतात ते साफ करून घ्यायचा। आता ही ह्याच्यावरच बारीक करायचं, हे बारीक करून घेतलेलं आहे बघा। आता आपण ही वाडग्यात काढून घेऊया। तर ह्याच्यामध्ये बघा हे मेथी दाण्याबरोबर आपण खारीक बारीक केली, ह्याचा कलर बघा कसा आहे, आणि हे मी नुसती खारीक बारीक करून घेतलेली, ह्याचा कलर कसा आहे बघा। आता हे आपण ह्याच्यावर टाकून घेऊया, ह्याच्यामध्ये आपण सगळंच बारीक केलेलं आहे एक संगटच। तर काय होतं माहिती आहे का, डिंक जर आपण ते तळलेला असतो ना, मग असं जर मिक्सरमध्ये एकटा जर आपण असं टाकलं की नाही तर जास्त चिकट होतो आणि एकदम खाली चिटकून बसतो मिक्सरच्या भांड्याला। त्यामुळे बाकीचं कुठलं काय आपण साहित्य आहे ना त्याच्याबरोबर ते बारीक करायचं। हे सगळं मी भांड्याचं जरा काढून घेते, पहिलं काढून घेतलेलं आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। तर मी आता हे खोबरं बारीक केलेलं नाही बघा, जे खोबऱ्याचा खिस होता आपण जो भाजून घेतला होता तो बारीक केला नाही, कारण की बघा खोबरं भाजलं की नाही की हाताने असं चुरलं तरी चुरलं जातं असं व्यवस्थित। आता ह्याच्यामध्ये तुम्ही वर्ण जरी आता ही काजूचे पिस्त्याचे काप टाकले, मनुके टाकले तरी पण चालू शकतात। हे पहिलं आता मी चांगलं असं दाबून मिक्स करून घेते, मिक्स करून घेतले बघा। आणि जे खोबऱ्याचा खिस होता ना त्याचा पण बघा बारीक एकदम चुरा झालेला आहे, कारण भाजलं की नाही की लगेच चुरा होतो त्याचा। कढई घेतलेली आणि कढई गरम करत ठेवली, तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकायचे। हा गूळ आपला 100 ग्रॅम आहे आणि आपल्याला ह्याचा फक्त वितळून घ्यायचा आहे गूळ। हा गूळ बघा वितळलेला आहे आणि असा फेस आला की आपल्याला गॅस बंद करायचे। आणि हा जो गूळ घेतलेला आहे ना हा बिन केमिकल गूळ आहे। आता हा आपण वतून घेऊया, गूळ बघा वतून घेतलेला आहे। आता गुळाचं काय आहे माहिती आहे का, तुम्ही 150 ग्रॅम बी टाकू शकता, 200 ग्रॅम पण गुळ ह्याला टाकू शकता। पण काय होतं माहिती आहे का, जास्त जर ओले लाडू जर राहिले ना झाले ना असं ओलसर, तर मग ते जास्त दिवस राहत नाही, ते खराब होतात ते। आणि एकदा गुळाचा आपण पाक बनवला की नाही, गुळ वितळला की नाही की लगेच हे करायचा, लय वेळ ठेवायचा नाही, तर तो कलर चेंज होतो आणि तो एकदम घट्ट असा होतो। आता हे गरम मध्येच हे मी मिक्स करून घेणार आहे बघा असं। आणि जेवढं आपलं तूप होतं ना तेवढं सगळं तूप आपल्याला हे डिंकाला आपल्याला फुलवायसाठी लागलं होतं, जो डिंक आपण भाजून घेतला का नाही त्यासाठी। आता हे सगळीकडे गुळ मिक्स करायचं, गुळाच्या जागी तुम्ही साखर पण टाकू शकता, जर तुम्हाला गुळ आवडत नसेल तर तुम्ही साखर पण तेवढीच टाका, फक्त गोडी प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता। आता मी ह्यात 100 ग्रॅम टाकलं आहे बघा, तर व्यवस्थित झालं एकदम असं। पण फक्त आता हे कसं माहिती आहे का, मिक्स करायला लागेल आणि हे तुम्हाला गरम बांधायला लागतील, थंड झाल्यानंतर मग तुम्हाला बांधता येत नाही। मग काय करायचं, जर थंड झाले जर तुम्हाला बांधायला जर नाही आले तर तूप थोडंसं गरम करायचं आणि ह्याच्यावर टाकायचं आणि बांधायचे बघा। अशा पद्धतीने सगळीकडून व्यवस्थित की जी गूळ आहे तो सगळीकडे लागला पाहिजे। मिक्स करून घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीत बघा मिक्स होतं। फक्त गुळाचं आपण जे टाकल्यानंतर ना मिक्स व्यवस्थित करायचं, नाहीतर काय करायचं त्याच कढईमध्ये जरी टाकून जरी तुम्ही हलवलं तरी चालते, असं खाली ओतलं तरी पण चालते। फक्त कसं गरमच तुम्हाला लगेच मिक्स करायला लागेल, म्हणजे जी गुळाचं सगळीकडे आपलं लागून जातं। तर अशा पद्धतीत झाले बघा, हे लाडू कसे 1 महिना पण तुमचे टिकतील। अशा पद्धती जर तुम्ही केले ना तर 1 महिना टिकतील, पण जास्त जर ओलसर असे जर झाले ना तर मग ते जास्त दिवस टिकत नाहीत। आता हे कसं आपण वरती जरी ठेवले का नाही तरी आपण करू शकतो। तर बघा असे लाडू बांधता येतात आपल्याला व्यवस्थित। जर तुम्हाला लाडू बांधता जर तसे जर नाही आले तर तुम्ही काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं गरम तूप करून घालायचं। तर आता लाडू हे जे मेथीचे लाडू असतात ना त्याचं मूठ दाबून घ्यायची आणि त्याच मापानं करायचे, म्हणजे एकसारखे लाडू येतील आणि छोटे करायचे, जास्त असे मोठे करायचे नाहीत बघा। अशा पद्धतीनं लाडू होतील हे बघा, एवढे करायचे। लाडू कसे खायचे ते पण तुम्हाला मी लगेच सांगते। हे लाडू सकाळी खायचे, नाहीतर संध्याकाळी झोपायच्या टायमाला जरी खाल्ले तरी चालतील, पण लाडू खाल्ल्यानंतर तुम्ही एक अर्धा तास तरी पाणी पिऊ नका, कारण मेथीचे लाडू गरम असतात आणि हे तुम्ही तसे खाल्ले तर चालतात। आणि हे डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जी गरोदर बाई कशी असते, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जर खाल्ले तर लाडू चांगले असतात, त्यात तुम्ही हळीव वगैरे घालून सुद्धा तुम्ही खाऊ शकता। तर बघा आता लाडू बांधायची पद्धत पण मी तुम्हाला दाखवलेली आहे, किती बांधायचं ते पण दाखवलेलं आहे, कशा पद्धतीनं पण करायचं ते पण मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे। जर मेथीचे लाडू तुम्हाला अजून एक वेगळ्या प्रकारात जर पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला मी दाखवते, तसे पण
पण जेवढे जास्त कमेंट येतील आणि जेवढे जास्त लाईक येतील तेव्हाच मी तुम्हाला ते लाडू बनवून दाखवणार, कारण मी भरपूर रेसिपी दाखवते, तुम्ही लाईक करत नाही आणि कमेंट बी करत नाही. तर मी तुम्हाला अशा पद्धतीनं बाकीचे लाडू बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.